सुप्रभात. आज आपण चंद्रन अय्यर बरं का, चंद्रन अय्यर यांच्याशी शुद्ध मराठीत बोलणार आहोत आणि ते कितपत आता मराठी बोलतात हे आपल्याला लवकरच मुलाखतीच्या दरम्यान कळणार आहे. तर चौथा स्तंभसाठी कॉर्पोरेट टायकून्स याचे संपादक या नात्याने चंद्रन अय्यर यांनी नॉमिनेशन केलेलं आहे. तर आता मग त्यांचा प्रवास कसा झालेला आहे आतापर्यंतचा. आता तो उद्योजकीय पत्रकार म्हणजे एंटरप्रेन्योरशिप, मीडिया एंटरप्रेन्योरशिप असे ते सध्या त्यांचं स्टेटस आहे. संपादकही तेच आहेत, पब्लिशर पण तेच आहे. ते एका टॅब्लोइड मध्ये, मिड डे नावाच्या टॅब्लोइड मध्ये सर्व्हिसला होते आणि अचानक त्यांनी घरी बायकोला येऊन सांगितलं की मी अस्वस्थ आहे, आय एम सो रेसलेस आणि मला ही नोकरी सोडायची. आता त्याचं काय कारण होतं, मग ते उद्योगात कसे पडले. त्याच्यानंतर त्यांनी त्यांचा पूर्ण पत्रकारितेचा प्रवास हा चालू होता औरंगाबाद मध्ये. त्यावेळेला मी काही वेळ त्याचा साक्षीदार पण राहिलो. तर प्रतिभा आणि चंद्रन यांनी खूप चांगलं काम आतापर्यंत केलेलं आहे पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या भूमिकांमध्ये. म्हणजे वेगवेगळ्या भूमिका म्हणजे त्याचे स्किल वेगळे आहेत, हिचे वेगळे आहेत, असं त्यांनी सुरेख संगम कॉर्पोरेट टायकून मध्ये आपल्याला दिसतोय. तर मी आता सुरुवात करणार आहे विजय सातोकर सरांपासून, की आपण पीटीआय मध्ये दोघेही सहकारी होता, अर्थात आपण संपादक होता, ज्येष्ठ होता. तर चंद्रन बद्दल आपण थोडस सांगावं. चंद्रन बद्दल सांगण्यासारखं खरं म्हटलं खूप आहे. पहिले तर तुम्हाला धन्यवाद देतो अनिल फळे साहेब की हा प्लॅटफॉर्म तुम्ही सुंदर, अतिशय चांगला प्लॅटफॉर्म आहे, चांगला उपक्रम आहे. आणि चंद्रन बद्दल सांगायचं म्हणजे पीटीआय नागपूरला मी इथे ब्युरो चीफ असताना एक माझे सहकारी होते, दत्ता बंगाली होते. आणि नंतर एक दिल्ली मुंबई हेड ऑफिस मधून एक आला की बा आम्ही एका तरुण पत्रकाराला तिथे पाठवतोय. आणि ठीक आहे, गरज तर होती, नागपूरमध्ये गरज होती, कारण मोठा शहर आहे, त्याच्याबद्दल काही सांगायची गरज नाही. आता आणखी मोठं झालंय. आणि कोण येत आहे म्हणून साहजिक आय वॉज ईगर टू नो. त्यामुळे हा एक तरुण पोरगा, उत्साही, ब्राईट आहे आणि काय म्हणणार त्याला तुम्ही, उत्साह बिलकुल उचंबळून जाणारा वगैरे यंग मॅन. हे चंद्रन अय्यर नागपूरला आले. माझ्या मनात शंका होती खरं म्हटलं, बाबा हा आधी माझ्या आधी तिथे नायर होते, नंतर हे बंगाली होते, आणि म्हटलं हा पाठवून यांनी अय्यर पाठवून हा गडी माझ्याबरोबर किती काम करू शकेल इथे मराठी. पण एक दोन दिवसातच चंद्रनशी चांगली दोस्ती झाली, मैत्री झाली. आणि त्याचा उत्साह पाहून की बाबा या माणसाला, या गड्याला कुठेतरी काही कमी पडेल आपल्याला काम करण्यामध्ये, हे माझा बिलकुल अजिबात जो थोडासा आय वॉज हेजिटंट, ते अजिबात गेलं. आणि आणखी खरं म्हणत पुष्कळ सांगण्यासारखं आहे. नंतर चंद्रन, मी गेलो दिल्लीला आणि चंद्रनचा प्रवास सुद्धा पीटीआय मध्ये दुसरा सुरू झाला. त्याला मी औरंगाबादचा चीफ म्हणून नंतर मी पाहिलं काम करताना, जेव्हा मी वेस्टर्न रिजनचा चीफ होतो मुंबईला. आणि नंतर मी दिल्लीला संपादक असताना सुद्धा हा चीफ रिपोर्टर म्हणून मुंबईला होता. त्यामुळे चंद्रनची वेगळी रूपं मी पाहतोय. आणि आता हा एंटरप्रेन्योर झालाय. हे लेटेस्ट यांचा जो अवतार आहे हा बरं काही चंद्रन बद्दल स्वतःच बोलून जातो. बोलण्यासारखं चंद्रन बद्दल खूप आहे. आपण पुढच्या चर्चा इथून आपण आणखी त्याच्यावर खरं म्हटलं बोलू. पण चंद्रन, आता सरांनी सांगितलंय की स्टार्ट पीटीआय आणि बाकीच्या गोष्टी, तर तुम्ही आता तुमच्याबद्दल सांगा की तुम्ही आता बरचसं सोशल मीडियातून आपण आपले विचार व्यक्त करत असतात की एंटरप्रेन्योरशिप, धाडस कसं करावं, याबद्दल एक जनरल काय तुमचं मत आहे ते सांगा. फळे साहेब, पहिल्यांदा मी तुम्हाला आभारी आहे की तुम्ही मला या व्यासपीठावर निमंत्रण दिलं. मी मराठी बोलू शकतो पण खूप जास्त बोलू शकत नाही, हे मला ठाऊक आहे. तो बोलताना कदाचित मला थोडाफार इंग्लिशचा हेल्प लावा लागणार किंवा हिंदीचा. ते इतका मला रिक्वेस्ट आहे. सो ॲज फार एज माझ्या
I was basically more of a mainstream journalist. I joined PTI as a mainstream journalist. माझ्या first posting माझ्या नागपूर मध्ये झाला, where I met a person, a towering personality like Mr. Vijay Satukar, and that's how my journalistic career began. With him, I had a lot of things to learn. The most important thing I learned from Mr. Vijay Satukar is that he is a wonderful human being, and a good gentleman, so all those things. But I consider myself more of an accidental entrepreneur. The reason I'm saying the word accidental entrepreneur, because when I was working in PTI, I had not much of an idea that one fine day I will switch over and become an entrepreneur. It came into it much later, when I was working in a tabloid for some time. Basically people have an assumption that journalism always means something of a negative news. I had a very fantastic experience, good experience also working in the tabloid. But the side part was that every day you had to come out with something very, very sensational story, and sometimes stories which, while doing so, I was not exactly happy with the type of stories which I was doing. So I wanted to do such type of stories which will inspire people to think big. An idea also came to me while reading a book by an American author, Napoleon Hill, who is the very great author of Success Principles. The thing. So just what he used to do is that he used to interview a lot of big business leaders, and he aggregated them in the form of a book. That made me think, आपण असं का करू शकत नाही? Why don't I create a magazine which only covers the big successful people, not only big successful people, even grassroots innovators. आपण जेव्हा कदाचित गाव मध्ये जातो, तेव्हा पण आपल्याला असे लोक भेटतात ज्यांनी काहीतरी वेगळं काहीतरी केलं असेल, कदाचित ते जुगाड असेल, काहीतरी समथिंग व्हेरी डिफरंट. मला असं वाटलं की वाय डोंट वी इंटरव्यू ऑल दीज पीपल. That's how my magazine started. Yes, so this is what was as my journey was. After that, corporate, on the first anniversary of our celebration, we invited Maharana Arvind Singh of Mewar. That was on 2014, and since then, that's how the magazine started growing. See, earlier it was a very, very difficult to expand the magazine, because one thing is that we are all coming from a middle class people, so we do not understand what is exactly a marketing, because just by giving good contents you can't survive, and a lot of things you learn it the very hard way. That's what happened even in my case. So there was, even at one point, my entire money which I had earned during the PTI, even that got depleted. So like any entrepreneur who goes through a roller coaster experience, I also went through. Fortunately, I was lucky that Pratibha stood by me. I was saying that's how the magazine was launched at the hands of Shri Ravishankar ji, and then first anniversary celebration, Maharana Arvind Singh of Mewar we had invited, and all these things gave a big sort of a boost to the magazine, and slowly we started expanding it, and we are available on Maxter since 2015. Maxter is a platform, digital platform, so people from any part of the world, they can buy or subscribe to a magazine. So that's how we started, and we also started using social media in a big way to increase our reach. So this is my, in short, my journey. ओके. इंडस्ट्री बीट मध्ये तुम्ही नॉमिनेशन केलेलं आहे चौथा स्तंभ पुरस्कारासाठी, अवॉर्डसाठी. आता हे कॉर्पोरेट कम्युनिकेशन, कॉर्पोरेट जग, हे तुम्ही सगळं त्या मासिकाच्या निमित्ताने बघताय.
तर हे सगळं बघत असताना तुम्हाला मध्यंतरी आणखी एक पुरस्कार मिळालेला आहे, तो कुठला होता तो? सॉरी, एक पुरस्कार तुम्हाला मिळालेला आहे याच्या आधी, तर तो कुठला पुरस्कार आहे? तुम्हाला एक अवॉर्ड मिळालेला आहे प्रतिभा, एक कुठल्या अवॉर्ड मध्ये मिळालेला आहे? एक सेकंड, फळे साहेब, थोडासा मला असं वाटतंय, वी लॉन्च कॉर्पोरेट टायकून्स बिझनेस एक्सलन्स अवॉर्ड. इट वॉज कॉर्पोरेट टायकून्स विच हॅज लॉन्च द बिझनेस एक्सलन्स अवॉर्ड. The thing is it. So, see, it is not something which I have got the award, but to felicitate outstanding business leaders, okay. grassroots innovators, and social entrepreneurs, corporate tycoons launched this award. अच्छा. In that corporate tycoons business award was the chief guest was अच्छा. Raghunath Mashalkar, Padma Vibhushan Dr. Raghunath Mashalkar. Then Arun Firodia, he was there as the guest of honor. And then Hanmant Gaikwad, the BVG chairman, he presided over the function. So it is not that I had got the award, but it was my vision. It was my feeling that people who are doing outstanding contribution in the field of corporate world, they should be felicitated by big people. It is so the corporate tycoons became a medium for them. So on 2019, this award we launched it. We I got it. Yeah. म्हणजे तुमचा प्रतिभा, की तू आता मला असं सांग की जसं आता की पुरस्कार तुम्ही इतरांना दिलाय, कॉर्पोरेट लीडर्सना, काय म्हणजे याचा अर्थ असा आहे की जसं एंटरप्रेन्योर तू, जसं मग त्यांनी सांगितलं की सगळ्या अडचणी काय, मिडल क्लासला काय मार्केटिंगची अडचण होती, कंटेंट खूप चांगला आहे पण विक्रीचं काय आहे, सर्क्युलेशनचं काय, ऍडव्हर्टाइजमेंट बिझनेसचं काय, बाकीच्या मग अलाइन जो काही बिझनेस तयार होतो मग ते प्रॉफिट मेकिंग मध्ये कसं जायचं, हे सगळं तर इतर व्यवसायाप्रमाणेच ह्याही व्यवसायात असतं, ते स्ट्रगलही असतं ते सगळं. पण ज्या वेळेला कॉर्पोरेट टायकून बद्दल आपण ज्या वेळेला बोलतोय आणि तुम्ही ह्या कॉर्पोरेट लीडरचं कौतुक करताय स्वतःच काय, तर ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही त्यांच्या संघर्षाचं कौतुक करताय, त्यांच्या अचिव्हमेंटचं कौतुक करताय, फार मोठी गोष्ट आहे. आणि माझा जो गैरसमज जो झाला होता की तुम्हाला आधी कुठला तरी पुरस्कार असा मिळालेला आहे, पण त्या गैरसमजातून एक फार मोठी गोष्ट आता बाहेर आलेली काय, खूप चांगली गोष्ट. त्याबद्दल पुरस्कार खूप मिळालेत, त्याला पुरस्कार भरपूर मिळाले आहेत. दादा प्रतिभा तू सांग जरा ते त्यांच्या प्रवासाबद्दल. माझा आवाज ऐकू येतोय. पुरस्काराचं सांगाल तर चंद्रन तसा ना खूप स्वतःबद्दल बोलायला शाय आहे. तो स्वतःबद्दल फार कधी पण मला ब्युरो फीचर्स एडिटर होते आणि त्यामध्ये त्याला असं प्रतिभा आवाज तुटतोय, ब्रेक होतोय. ब्रेक होतोय का माझा? आता आलाय व्यवस्थित, आता बोल पुन्हा. व्यवस्थित आहे. हो आता व्यवस्थित. तर चंद्रन तसं म्हटलं तर थोडा शाय आहे. तो स्वतःबद्दल खूप लवकर काही सांगत नाही, पण मला सांगायला आवडेल, जसं सातोकर सर म्हणाले तसं तो जेव्हा पत्रकार म्हणून काम करत होता तेव्हा, म्हणजे दुसऱ्यांसाठी काम करत होता तेव्हा त्याला अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. बेस्ट स्टोरी अवॉर्ड्स मध्ये त्याचा ब्युरो नेहमी आघाडीवर असायचा, सर सांगतील. आणखी आवर्जून मला सांगावंसं त्याच्याबद्दल वाटतं की ज्याचा तो उल्लेख कदाचित करणार नाही, पण चंद्रन हा एक उत्तम कार्टुनिस्ट आहे, अतिशय ब्रिलियंट कार्टुनिस्ट ज्याला म्हणता येईल असा तो आहे. तो कॉलेजमध्ये असताना ब्लिट्झ मध्ये त्याचे येस मिनिस्टर आणि द बिटर हाफ असं दोन्ही म्हणजे पॉलिटिकल आणि ह्युमन साईडचे असे कार्टून छापून यायचे. आणि त्यात तेव्हा तो इतका पैसा कमवायचा की तो मुंबईतलं स्वतःचं शिक्षण त्या कार्टुनिंग मधून येणाऱ्या पैशाच्या बळावर करू शकायचा, असं होतं. त्यानंतर पीटीआय सारख्या एका प्राईम न्यूज एजन्सीमध्ये
की जिथे ॲक्युरेट बातमी देणं, क्रेडिबल बातमी देणं आणि वेळेवर बातमी देणं हे सगळा ताळमेळ सांभाळावा लागतो. तिथे त्यांनी काम केलं आणि तिथेही त्यांनी ते अतिशय जबाबदारीने काम केलं. स्वतःबरोबर स्वतःच्या सहकाऱ्यांनाही त्यांनी वारंवार प्रोत्साहन दिलं. त्यानंतर टॅब्लॉइड मध्ये काम केलं तेव्हा सुद्धा तो अतिशय त्यांनी चांगल्या स्टोरी द्यायचा प्रयत्न केला. ही गोष्ट वेगळी की टॅब्लॉइडची धोरणं बदलत जातात आणि त्यानंतर एक असा ट्रिगर पॉइंट आला की त्याला वाटलं की नाही मला या पद्धतीचं जर्नलिझम करायचं नाहीये. पण तरी सुद्धा त्या टॅब्लॉइडचे सुद्धा आम्ही आभारी आहोत, कृतज्ञ आहोत. कारण पुण्यामध्ये येऊन एक वृत्तपत्र सुरू करणे, त्याला एक प्रतिष्ठा मिळवून देणे ही संधी त्यामुळे मिळाली. पण जो ट्रिगर पॉइंट आला त्यानंतर त्यांनी जेव्हा कॉर्पोरेट टायकून्सचा आपला हा जो प्रवास सुरू केला अवघड होता. कारण मध्यमवर्गीय ब्राह्मण कुटुंबातला माणूस ज्याला टॅम ब्रॅम असं म्हणता येईल तो सहसा रेल्वेत नोकरी, पीटीआय मध्ये नोकरी म्हणजे दुसऱ्यांसाठी सेवा देणे असंच करत असतो. पण चंद्रने जेव्हा हे ऑर्बिट तोडायचं ठरवलं आणि स्वतः उद्योगात पडायचं ठरवलं तेव्हा आम्ही म्हटलं की हॅट्स ऑफ म्हणलं चंद्रन हे मला शक्य नाहीये. मी नेहमी माझ्या पगाराची वाट बघत बसते. दर महिन्याला येणारा पेचेक मला अजूनही पुरळ पाडतो, बांधून ठेवतो आणि तू ऑर्बिट तोडतोयस ती खूप उत्तम गोष्ट आहे. मला आठवतं की सिंहगड रोडवर एका ठिकाणी एका रिसॉर्टमध्ये जाऊन मी त्याला पार्टी दिली त्या दिवशी आणि म्हटलं की तू त्या खुर्चीवर बसायचं नाही असं ठरवलंयस ना आता उद्यापासूनच जाऊ नकोस. कारण त्या संपादकाच्या खुर्चीत बसण्याचा एकदा मोह झाला की मग ती पुन्हा तुम्हाला बांधून ठेव. तर उद्यापासून जाऊ नको. आणि ट्रस्ट मी दुसऱ्या दिवशीपासून त्यांनी ठरवलं की नाही आणि त्यांनी लगेच व्यवसायामध्ये उडी घेतली. अर्थात त्याचं ते स्वप्न खूप वर्षांपासून होतं आणि त्यामुळे त्याच्याकडे रोडमॅप तयार होता, काय करायचं हे निश्चित होतं आणि ते सगळं मेटॅक्युलस प्लॅनिंग होतं. फक्त कधी करायचं ही जी सुरुवात होती ती त्या क्षणी झाली असं मी म्हणेन. बरं चंद्रन, हे आता जो तुमचा ताजा अंक आहे कॉर्पोरेट टायकूनचा त्याच्या आधी म्हणजे सुरुवात केल्यापासून तर आता काल परवापर्यंत किती अंक काढलेत तुम्ही? See, we started publishing since March 2013. So almost like now we are March मध्ये we are going to be 10th year of a publication. So तुम्ही कॅल्क्युलेट करून बघा. So every so मला प्रश्न असा होता की हा इश्यू किती नंबरचा आहे म्हणजे त्याची उत्सुकता होते. आता तो तुम्ही सांगितलाय त्या वर्षाचा हिशोब केला तर करेक्ट. कारण की बरेचदा आपण काय करतो स्पेशल इश्यूज काढतो किंवा बरेचदा काही अडचणीमुळे काढता येत नाही अशा हे कंटिन्युटीच्या हिशोबाने मी तुम्हाला विचारलंय. आता मला एक सांगा की मी काय नॉमिनेशन करताना जे काही अंक पाठवलेले आहेत त्याच्यामध्ये ट्रॅव्हल सेगमेंट मला जास्त दिसतोय ट्रॅव्हलच्या संदर्भामध्ये. तर ते तुम्ही मॅगझिन आणि ट्रॅव्हल सेगमेंट हे कसं जोडलेलं आहे? See, very interesting question you have asked. See, what I have realized while publishing magazine, there are so many different magazines. So even though I have started a business magazine, with competition bagilla, तर magazine मध्ये खूप magazines आहेत. And whether you and the magazines are in the segment of business as well as travel. Then I realized that there is a huge demand. See, business leaders, they need travel, and travel the sector people also need the business. Therefore, why not combine these two segments? And that worked very well because initially my magazine was available in premium outlets like Crossword, nothing. But yet, to increase the circulation, it was a very, very big challenge. But when I combined travel with business, I suddenly found a big market. And what was the market? Hospitality industries. When I put out stories relating to travel industry, the hospitality industry, that is the hotel industry, they were interested. They were interested to connect with big people. They were interested to put my magazine in the rooms. So what happened? The main problem of supply chain was solved because I could have a tie-up with hotels, hospitality industry. That's how Maharana Arvind Singh of Mewar, in their hotels, also my magazine started going. Moreover, we also have a tie-up with Hotel Pride. Then Pride have more than, the Hotel Pride has about nearly more than 30 the prime luxury hotels.
my magazine started going to the hotels also. So that's how the problem of supply chain was solved, and I don't have to bother about selling to stalls because of the tie-up with hospitality industry. That's the main idea of combining travel and with business, the tourism with business, so that the reach can be much more. Even now, we also started doing a lot of stories with the tourism boards. Therefore, we have been traveling also to different countries because they also want to promote their tourism destination to the business leaders. So that's how we combine travel and tourism. So as of now, 60% of this travel, and 40% of it is 60% is business and 40% is travel. अच्छा, हे ट्रॅव्हल संबंधी तुम्ही जे काही काम केलं आणि चेन हॉटेल्स असतील किंवा हॉस्पिटॅलिटी काही संस्था असतील, कंपन्या असतील, हे तुम्ही चांगलं त्याच्यामधला मार्ग निवडलेला आहे. आणि मग ते एकाच विषयाला वाहिलेलं आहे कॉर्पोरेट टायकून, की अजून काही त्याच्यामध्ये सगळे बाकीचे विषय येतात? See, all stories or the problems connected with the tourism and travel industry, we feature it. अच्छा, मग सस्टेनेबल टुरिझम आता सध्या खूप त्याच्यावर भर दिला जातोय. म्हणजे सरकारी तुमचं ITDC असेल, MTDC असेल, हे सरकार पण त्याच्यामध्ये जास्त लक्ष देत आहे आता, की सस्टेनेबल टुरिझमच्या संदर्भात. लोकल स्थानिक पातळीवर सुद्धा ऍग्रो टुरिझम आहे वगैरे वेगवेगळे प्रयोग केले जातात. आणि त्याचं कारण की हे शाश्वत विकासावर सगळ्यांचा आता जास्त भर आहे सगळ्या गोष्टींचा. तर तुम्ही त्या संबंधी काय स्टोरीज केलेल्या आहेत, किंवा तुम्हाला काय बाकीचा सस्टेनेबल टुरिझम संदर्भात तुम्हाला नवीन तुम्ही काय वाचकांना देताय? See, you sustainable tourism, that's a very important point. Therefore, what we do in corporate tycoons, we invite experts to write on that. We as a journalist are generalists. We are not expert in different things. So best thing what I do is that if I find a person who's an expert in that particular field, we ask him to write about that. So if a person has done a lot of work in sustainable tourism, he knows the issue much better than what I as a journalist or as an editor may know. So what we do, we invite them to write a guest column. That's how we even do a lot of stories on sustainable tourism. एखादी स्टोरी सांगा ना कुठली सस्टेनेबल डेव्हलपमेंट, कुणी गेस्ट कॉलम मध्ये आलेली, कुणी तुम्ही दिली? See, there are a lot of stories we have done. It will be difficult to right now to name them, but we have done see the stories relating to Andaman Nicobar when we went there. See, even there were issues relating to certain sustainability. That also we have done. And as I said, since we are not focusing only on sustainable tourism, a lot of stories we have done on this through the guest column. So it's very difficult to recall any specific the person, but yes, we do off and on, we do a lot of stories on sustainable tourism also. सातोकर सर, की आता हे विदर्भामध्ये पण आता नागपूर ही उपराजधानी आहे आणि सुदैवाने तिथं खूप मंत्र्यांची गर्दी पण आहे, केंद्रीय राज्यातल्या सगळ्या पक्षांचे मंत्री आहेत. आता मग तिचं आता सध्याची काय डेव्हलपमेंट चालू आहे आणि त्याच्यामध्ये ह्या कॉर्पोरेट टायकून सारखी जी मासिकं आहेत वेगवेगळ्या प्रकारची किंवा वेगवेगळ्या इतर मीडिया आहेत, त्याच्यातून तुम्हाला या डेव्हलपमेंट बद्दलचा सगळ्या बातम्या येत असताना किंवा काही असे वादविवाद उभे राहतात विकास प्रक्रियेमध्ये, तर शाश्वत विकासाच्या संदर्भात काय तुम्हाला असं जाणवतं? म्हणजे जसं आता की वाळू चोरी असेल किंवा नदीचं प्रदूषण असेल किंवा शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील, असे वेगवेगळे विषय. म्हणजे एकीकडे सत्ता सम्राटांची गर्दी आणि दुसरीकडे समस्यांची गर्दी, असा हा विदर्भ आहे. तर पत्रकार साधारणतः त्या दृष्टीने आता ह्या कसं बघतात आहे? म्हणजे तुम्हाला एवढा मोठा अनुभव आहे, तुम्ही संपादक राहिलेला आहात आणि त्या भागामध्ये सध्या राहत आहे, तर तुम्हाला काय जाणवतं? तुमच्या काय भावना आहेत सध्या? तुमच्या प्रश्नाचा व्याप खूप मोठा आहे. मोठा आहे.
कारण मला हे की मला माझं सरळ असं विचारायचं आहे मला की जसं आता चंद्रनला मी विचारलं की एखाद्या सस्टेनेबल टुरिझम बद्दल सांगा तुम्ही काय की त्याचे काय इश्यू आहेत, काय स्टोरीज केलेल्या आहेत, काय गोष्टी केलेल्या आहेत, की आता सगळं जर्नलिझम जे आहे ते दॅट इज अ बिकम अ SDG जर्नलिझम, म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स जर्नलिझम. आता हा शब्द खूप नवीन आहे किंवा तो अजून बऱ्याच जणांना बऱ्याच एलिमेंटला माहिती नाही काय. तसं तो त्याला की मीडियाला पण तो हळूहळू तो माहिती आहे. पण ऍक्च्युअली एव्हरीबडी इज वर्किंग फॉर द SDGs इम्प्लिमेंटेशन. SDG मीन्स व्हॉट की नो पॉवर्टी, नो हंगर पासून तर तुमच्या ग्लोबल पार्टनरशिप पर्यंत जेवढे गोल्स आहेत ते पूर्ण करणे. मग बाकीचे शासन कसं काम करत आहे, त्याच्या योजना कशा काम करतात आहे याच्याकडे आपण लक्ष देणं. आता सगळे स्थानिक वार्ताहर असतात ते कुठल्या तरी सरकारी योजनेचं वाबाडे करतात किंवा जे चांगलं झालं असेल तर त्याचं कौतुक करतात. तर या संबंधी तो प्रश्न आहे की तुम्ही काय अपेक्षा करताय किंवा काय तुम्हाला जाणवतंय सध्या सगळ्या ज्या बातम्यांचा कोसळतोय सगळा धबधबा सोशल मीडिया पासून TV चॅनल पर्यंत, असं विदर्भ आणि याच्याबद्दल काय? दोन भाग आपण करू. आपण राजकीय भाग थोडासा वेगळा ठेवू याच्यामध्ये, आणि टुरिझम आणि बिझनेस किंवा एंटरप्रेन्योरशिप या दोन ज्या गोष्टी चंद्रननी त्याच्या मासिकामध्ये कंबाईन केल्या आहेत, तर म्हटलं त्यांनी एक त्याच्यामधला भाग घेतला नाही. त्याच्यामध्ये स्पोर्ट्स सुद्धा आहे. ते चंदन साहेबांच्या कार्पोरेट टायकून्सच्या नावामध्ये त्यांनी मला आधी सांगितलं होतं की ते 2 गोल्फचे बॉल्स त्याच्यामध्ये आहे टायकून्सच्या ह्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये खरं म्हणजे क्रीडा सुद्धा आहे. आणि सस्टेनेबल डेव्हलपमेंट, सस्टेनेबल टुरिझम हे जे एक मला सांगावं वाटतं की हे सगळे पेपरमध्ये वाचण्या किंवा सेमिनारमध्ये डिस्कस करण्याच्या पलीकडे हे विषय जात नाहीत. मी स्वतःचा तुम्हाला अनुभव समजा सांगेन की आता आज काल परवा विदर्भात बऱ्याच वर्षानंतर आल्यानंतर इथे टुरिझम स्पॉट भरपूर आहे विदर्भात. आमच्या जंगल आहेत, खूप देवळं आहेत जुने. आता काल इथे गणेश टेम्पल आहे, तिथे गेलो विजिट. आता तिथे जाताना माझ्या मनामध्ये टुरिझम, मी टुरिस्ट म्हणून जातो, भक्त म्हणून जातो, हे करतो, पण सस्टेनेबल तुमची रिस्पॉन्सिबिलिटी काय आहे हा जो एक लोकांमध्ये हा बिंबवायला पाहिजे की हे UN म्हणतंय किंवा सरकार म्हणतात की बाबा टुरिझमचा एक दुसरा भाग आहे, तिथे तुम्ही कचरा होऊ देऊ नका किंवा तो परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी मदत करा. याच्यासाठी हे जे थोडंसं आणखी प्रत्येक इंडिव्हिज्युअल लेवलवर, आणि तुम्ही म्हटलात की सोशल मीडियामध्ये चंदन साहेब आणि पृथ्वी दोघेही ऍक्टिव्ह आहेत, तर मासिकाच्या बरोबर सुद्धा या लेवलवर सुद्धा प्रयत्न व्हायला हवेत. किंवा टुरिझम स्पॉटला आपण जातो तिथे काही लिहिलेलं तुम्हाला दिसत नाही, कचरा टाकू नका हे लिहिलेलं खूप दबात, त्याच्या खालीच कचरा पडला असतो. आम्ही स्वतः पाहतो, आपण इथे कचरा टाकू नये, दंड. आता हे सर मी माझा रोग असा होता की काही मुद्दे जे असेल, जसं आता विदर्भामध्ये कापूस आहे, पांढरं सोनं आहे, तुमचा लोणारचा प्रकल्प आहे, ताडोबा जंगल आहे, इकडे आंध्र आणि महाराष्ट्राच्या सीमेवर तुमचं सागाचं जंगल आहे. हे सगळे जे विदर्भ, जसं तुम्ही म्हटले की खूप स्पॉट आहेत विदर्भामध्ये, खूप असे टुरिझमचे स्पॉट आहेत की जिथं लोक जातात. आता पांढऱ्या सोन्याचं आकर्षण ही एक गोष्ट, कापसाचं ती एक शेती संबंधी आहे. नितीन गडकरी जे आता जे सगळा भर देतात इथेनॉल, नंतर इलेक्ट्रिक व्हेकल, आणि ते सगळं जे वारंवार सांगतात ते लोकांकडून तसं काम करून घेतात, ते वेगवेगळे वॉटर डेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट ते राबवतात, ते रस्ते बांधतात. तर हे रस्ते बांधताना सुद्धा ते कसं आपल्याला कमीत कमी सिमेंट लागेल, कमीत कमी डांबर लागेल याचाही ते विचार करतात. हे सगळं मोठा आता कॅनव्हास बदललेला आहे सगळ्या याचा. तर त्या याच्यात पत्रकारिता सुद्धा बदलतीये, पत्रकारिता सुद्धा बदलतीये की एक स्पेसिफिक, जसं आता चंद्रन आणि प्रतिभाने ठरवलं की कार्पोरेट टायकून आपल्याला हे मासिक सुरू करायचं. मग त्याच्यामध्ये वेगवेगळे कार्पोरेट लीडर, मग ते त्यांच्याकडे लक्ष द्यायचं, त्यांच्या अचिव्हमेंटचं कौतुक करायचंय. तिसरीकडे आता त्यांनी सांगितले की सस्टेनेबल टुरिझम कडे आम्हाला हे करायचं. तर अशा स्टोरी ज्या आहेत जिथं म्हणजे ट्रॅव्हलर सुद्धा जातात. त्याच्यानंतर आता शब्दातच ते सगळं आहे, जसं ऍग्रो टुरिझम हे एक मोठं उदाहरण आहे. म्हणजे कृषी पर्यटनाचा अर्थ काय की तिथं इंडस्ट्री वाढणार, जॉब क्रिएट होणार.
प्रदूषण होणार नाही, त्याला खूप वेगवेगळे पदर आहेत तसे. त्याला एक याच्यामध्ये नाही, स्वच्छतेपासून तर फार मोठं ध्येय त्याच्यामध्ये रोजगार निर्मिती, म्हणजे स्थानिक पातळीवर तो रोजगार निर्माण झाला पाहिजे, अशा प्रकारचं जे आहे. तर चंद्रन, खूप खूप छान वाटलंय कॉर्पोरेट टायकूनचं एकूण सगळा प्रवास ऐकून. 10 वर्ष आता तुम्हाला होतात आहे आणि तुमचं कौतुक करावं एवढा मी काही मोठा तुमच्यापेक्षा नाहीये, परंतु एक अप्रतिम मीडियाच्या वतीने मी तुमचं खास अभिनंदन करतो आणि तुमच्या प्रवासाला खूप खूप अप्रतिम शुभेच्छा देतो. आता शेवटी जाता जाता मला एक सांगायचं आहे की इथे अप्रतिम महावक्ता 2022-2032 जे आपल्याला दिसतंय, आणि मी वारंवार एका मुद्द्याकडे आणतोय की शाश्वत विकास ध्येय. तर जसं युनायटेड नेशननी घोषित केलंय की 2030 पर्यंत भारत सरकार किंवा महाराष्ट्र सरकार किंवा एखादी कुठली ग्रामपंचायत याच्यामध्ये हे सगळे ध्येय त्यांनी साध्य केले पाहिजेत. विषय खूप मोठा आहे, व्याप्ती खूप मोठी आहे, परंतु आपल्याला सांगायला मला आनंद यासाठी वाटतोय, आम्ही 2010-11 मध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे नागपूर, तुमचा सगळे म्हणजे नागपूर, नाशिक, मुंबई, पुणे, औरंगाबाद या सगळ्या ठिकाणी हा एक शो आम्ही केला होता. त्याच्यामध्ये कृषी समस्येपासून महिला सबलीकरण, ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज हे सगळ्या विषयांची चर्चा केलेली होती. आता तो शो आपण पुन्हा घेऊन येतोय आणि त्याच्यामध्ये मुख्य म्हणजे पत्रकारांचा खूप मोठा सहभाग. हे जसं आता हे चौथास्तंभ बीट जर्नलिझम म्हणजे कृषी, पर्यावरण, राजकारण, उद्योग, व्यापार असे जे बीट मध्ये पुरस्कार दिला जातोय, तर तसंच ते हे सगळे शाश्वत विकासाचे विषय आहेत. मग ते लोकांच्या बोलण्याचे, जगण्याचे विषय आहेत, आपल्या एकूण व्यवस्थेच्या जगण्याचे, अस्तित्वाचे ते विषय आहेत आणि ते विषय घेऊन अप्रतिम महावक्ता येत आहे. तर त्याच्यामध्ये कॉर्पोरेट टायकूनचा मोठा सहभाग असणार आहे आणि खूप खूप असंच तुम्ही एकदम संयम ठेवून, म्हणजे आपल्याला तांत्रिक अडचणी येतात, व्यावहारिक अडचणी येतात, अडचणींचे डोंगर आपल्या आजूबाजूला नेहमी असतात, आपल्याला त्याच्यातून वाट काढायची असते आणि कॉर्पोरेट टायकून हेच सगळ्यांना सांगते की याच्यातून वाट कशी काढायची. खूप खूप धन्यवाद. धन्यवाद फळेजी. आय एम शुअर वी कॅन डेफिनेटली जॉईन हँड्स ऑन दिस व्हेंचर. मला खूप आनंद वाटेल. धन्यवाद. थँक्यू व्हेरी मच. सर, थँक्यू व्हेरी मच. थँक्यू. थँक्यू प्रतिभा. थँक्यू. थँक्यू.